बघा एका रवाचं रवाचं आता पाणी यात ठेवून तर मित्रांनो काय मग सगळ्या बरं मग तर आज आम्ही पेरूचं मुहूर्त काढलं म्हणजे आज पेरतो तर आम्ही डिझेल घेऊन ह्या बघा डिझेल घेऊन चाललो आहे आणि टिलर आणि पुढे घेऊन गेले आहेत आणि पप्पा पण आता जातात म्हणजे भात आता घेऊन जातात रिक्षेन पुढे आणि मी आता डिझेल घेऊ परत येईल पाठी तर आम्ही आता मळ्यात जातो. गिरीश ना नाही वाईट बी काय ना गिरीश बोल कुठले सगळे काय ना थांब नजर तर तुला काय सांगणार मी ह्यो एक आणि हे काढायचो असं तसंच करायचं केलं नाही बोल तो हेचो हा तो हयच ठेव हेचो काढून हयच ठेव मग ते थ्रेड नाही तर ह्या जातात काय एक होते नवीन बोल काय जातं तर मित्रांनो आम्ही आता भात घेऊन जातो म्हणजे टिलर पाठी बघू शकतात टिलर घेऊन गेलो दादा चाका बिका लावलो बदललो तर काय होय असं तर रबरी चाका लावलेली होती ती काढल्याने आणि तिथे लोखंडी असतात ती कारण रुपतली म्हणून आणि आता आम्ही भात घेऊन जातो तर बघा रिक्षेतला भात घेऊन जातलो आणि नंतर पेरतलो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात की आम्ही पेरू चालू केलेला तर बघूया दादांचे आणि एवढं ते नाही पण आम्ही पेरतो आणि दादाने ह्यासाठी पेरते थोडंसं तर आम्ही चालू केलं तर दोन प्रकारे पाठी बघू शकतात चालू केलेला पेरू तर आम्ही दोन प्रकारे पेरतो भात आता म्हणजे वालायचा असा आणि मसुरी असा तर वालायचा जास्त पेरतो आणि मसुरी थोडाफार पेरतो तर दादांचा पण हा वाला आणि मसुरी त्यांचा पण असताना तर त्यांचा असा आता ह्या केलेला काय आमचा आता साधा म्हणजे डायरेक्टच पेरतो ते काय भिजत घालणार नाही. रवाचा आता दादा आणि रवाचा पेरतात म्हणजे त्यांनी भिजत घातल्याने ता पेरतात आणि आम्ही असाच पेरतो तर आता बघूया नक्की काय होतं आता ढग इल्लेले खूप पाऊस येणार असतो पण नाही येऊ म्हणजे ढग इले काय पण पाऊस काही गेलो येऊकच नाही तर पाऊस येता कामा नाही आम्ही पेरलो होतो आणि त्यांच्यासाठी थोडंफार म्हणजे चिखल असा गयो. पाचच्या साईड टिक ठेव पाय
हा दात बंद कर आणि वाट पाठच्या साईड ठेव. थांबा थांबा चल. पाठच्या साईड ठेव, पाठच्या साईड पाय वाय. हा फिरणार नाही. Oh my God. हळूहळू. खायचा खायचा हा वाल आहे आणि ता हे बघा ह्या वाल आहे आता. आणि बघा ह्याच्यात मसुरी आहे. ह्याची कोंब काढलेली आहे बघा. एका रवाचं रवाचं कोंब आहे. आता पाण्यात ठेवून नंतर त्याचा कोंब येतो. या वालयचं आता पेरतात आणि त्यानंतर मसुरी आहे. रवाचो पेरो मी काल तुमका दाखवलो रवाचो तो आहे. आणि आता वालय पेरतात आहे बघा या दादांचा. आणि आम्ही इकडे 4 कोपरे पेरलेले आहेत वालय आणि मसुरी. तर रवाचा नाही डायरेक्टच आता नुसता. आणि ह्याच्यात बघी आता अर्धा वेगळा आणि हई वेगळा पेरतले आहेत. बघी आता माझा भाव आता सर्वेस ज्यांनी ॲग्रिकल्चरांनी केले ना बघा कलिंगना बिलिंगना घालता तो. आणि हे त्याचे पप्पा आहेत बघा चंद्रशेखर सावंत. बघा अर्धवट खरा ठेवतो जेणेकरून समजा खयपर्यंत पेरलेला आता. खय ठेव ट्रॅक्टरचा हय. ह्या बघा हय ठेवलेला. हे साईड एक वेगळा पेरतले ह्याच्या खोऱ्याच्या आणि ह्या साईड एक वालय ह्या साईड एक मसुरी पेरतले. पेरलेला आहे बघा बघू शकता. या बघा पेरलेला आहे त्याच्यामुळे ट्रॅक्टर आता आधी नांगरलेला आहे नंतर पेरलेला आहे कारण रान येता नाही. आणि आता वरच्यावर धरूक सांगलेलो आहे फक्त जास्त खोल नाही वरच्यावर. आधी वाच खोल धरल्याने आणि आता वरच्यावर धरतो आहे चालू केल्याने. आणि थंय अर्धवट आहे आणि त्याच्या पुढच्या साईडीक हय ह्या साईडीक असा वेगळं पेरूचो आहे.
रवला वाटतं. तर ह्या रवाचा तरवा तो पेरतात ह्या साईटीक आणि त्या साईटीक वालायचं पेरलेलं अर्धवट. तर ह्या बघा हे जे हे बघा हे जे ते मोड रवाचा म्हणजे त्याका पाण्यात ठेवून त्याका ह्या काढलेले आहेत, मोड काढलेले आहेत हे बघा. आणि तसा पेरलेला जेणेकरून जर पाऊस इलो तर त्या वर रावतला त्या रांगतला आणि म्हणजे येतला. जर त्या खाली रावला तर मग त्या खराब जातला. तर त्याच्यामुळे पेरतात. पण ह्या पेरलेला त्याका राखूचा लागतं कारण वर दिसतं त्याच्यामुळे पाखरा खाऊ शकतात. नांगरून झालेला बघा, त्या साईडिक नांगरून झालेला. आणि होय आता टिलर ठेवतोय बघा, सावलेत होय टिलर ठेवतो आम्ही. तर बघा दादा ठेव केलं काय नाही, म्हणजे जमीन सुकी पण नाही जास्त आणि ओली पण नाही, चिकचिकीत झाली आहे बघा. त्याच्यामुळे टिलर हाकाव जरा जोर बसता कारण घट्ट असल्यामुळे टिलरची चाका ही फिरत नाही, म्हणजे घट राहतात. त्याच्यामुळे गत जातात अशी कारण सगळी माती भरतात त्याच्यात. त्याच्यामुळे आणि हे बघा हय केलेले आहे. आणि खाली थंय नानांचं कोपरं म्हणजे दादाचं आणि हे 4 कोपरे पेरलेले आहेत, वालय आणि मसुरी.